विभागीय आयुक्त साहेबांकडे आम्ही कमिटीचा अहवाल सादर केलेला आहे आणि विभागीय आयुक्त साहेब हे नोंदणी महानिरीक्षक, सेटलमेंट कमिशनर आणि जिल्हाधिकारी यांचे अहवाल एकत्रित करून पुढील कारवाई करणार आहेत. अहवाल आम्ही आमचा दिलेला आहे. बाकी 2 डिपार्टमेंटचे अहवाल त्यांच्याकडे एकत्रित येतील आणि त्या अनुषंगाने ते पुढील कारवाई तुमच्या करतील. अहवालात काय जो अंतरिम अहवाल सादर केला तेच आहे की आणखी नाही, अहवाल आम्ही सादर केलेला आहे. थँक्यू सर. सर एक मिनिट थांबा रे. नाही ठीक आहे, बाकी काय नाही. मला एक सांगा, त्यांना जी मुदत समितीला वाढ दिली तो विषय तो जेडीआर कडे आपल्याला घ्यावा लागेल. समितीच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगितलं. पार्थ पवारांचं नाव का नाही गुन्ह्यात त्याच्यामध्ये? कारण ते एमएलए समितीकडे अहवाल आपण दिलेला आहे. समितीकडे अहवाल दिलेला आहे. एफआयआर झालेली सर. फक्त दिग्विजय पाटील Thank you. आणि शीतल तेजवानीवरच नाव आहे. पार्थ पवार का नाही?